पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। 108 रुग्णवाहिकेच्या चालकांनी आपल्या अनेक प्रलंबित मागण्यांसाठी काम बंद आंदोलन आणि उपोषणाचा इशारा दिला आहे। आम्ही सर्व 108 वाहन चालक आहोत। पायलट आमची पोस्ट अशी पायलट म्हणून ये म्हणून आम्हाला हे करतायत, पोस्ट दिलेली आहे। आम्ही 1 सप्टेंबर रात्री सकाळी आम्ही उपोषण केलेलं आहे। संप बेमुदत संप पुकारलेला आहे। हा संप पूर्ण महाराष्ट्रभर आहे, पूर्ण 108 महाराष्ट्रभर पुकारलेला आहे। आमचे मागण्या अशा आहेत, आम्ही आरोग्य मंत्र्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे, मुख्यमंत्र्यांना पण पत्र दिलेलं आहे, पण त्याची 1 महिना होऊन गेला पण त्याची काही दखल घेतलेली नाही। कंपनीला पण आम्ही पत्र दिलेलं आहे, त्यांच्यानी पण आपली काही दखल घेतलेली नाही। म्हणून आम्ही हा 108 सर्व वाहन चालक आम्ही बेमुदत संप 1 सप्टेंबरपासून आम्ही करणार आहोत। संपूर्ण महाराष्ट्राचे 108 वाहन चालक संघटना संपावर जात आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।